आठवडे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी वाणीचं युट्यूब चॅनलवरती. तर आपण आलो आज मासे पकडायला, चढणीचे मासे पकडायला. आज पाऊस पहिला पडून गेला आहे आणि आपण आलो आहे मासे पकडायला. या डबक्यांमध्ये आपण मासे पकडणार आहोत. हा छोटासा पर्याय आहे. तुम्ही आपला खेकडे पकडण्याचा पहिला व्हिडिओ बघितला असेलच, आवडला असेल मित्रांनो तुम्हाला, तुम्ही खूप सारे शेअर पण केला आहेत. तर आज आपण आलो आहे छोट्याशा ओढ्यावरती मासे पकडायला. तुम्ही बघत असाल इथे आपण टाकलाय बांध, दगडी लावून इथे पाणी टाकलं आहे आणि पाणी इथे अडवतोय आपण, जेणेकरून हे पाणी इथून जातं पुढे. आणि ह्या पाण्यामध्ये खूप सारे मासे आहेत. मी दाखवतो तुम्हाला. तुम्ही बघत असाल या डबक्यांमध्ये मासे आहेत. हे पाणी आपण सर्व आटवणार आहोत. आटवणार म्हणजे तिकडे पूर्ण पाणी हे काढून लावणार आहोत आणि आपल्याला भेटणार आहेत मासे. बघू शकता इथे मासे पाण्यात. आपण हे सर्व पाणी काढून टाकू मित्रांनो. तर आपल्यासोबत आहेत आपला खेकडा पकडण्याच्या व्हिडिओ मधला सागर. अजून मी तुम्हाला दाखवतो आपल्याबरोबर कोण कोण आहे. बघू शकता हा एवढा पूर्ण पाण्याचा ओढा आपल्याला साफ करायचा आहे, म्हणजे पाणी काढून टाकायचं आहे. तर आपल्यासोबत आहे बघा नंदूभाई. नंदूभाई पाणी उपसायचं काम करतात. तुम्ही बघत असाल पाणी उपसायचं काम आपला नंदूभाई करतोय. बघत असाल मित्रांनो आपण ओढ्यावर आलोय मासे पकडायला. मासे तर खूप सारे आहेत. आपण इथून आता हे पाणी सगळं आटवणार आणि तिकडचं पाणी पूर्ण निघून गेल्यावरती तिथे मासे आपल्याला भेटणार. तुम्ही बघत असाल मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. हा बघा पूर्ण कातळाचा भाग. इथे बघत असाल तुम्ही पाण्यामध्ये छोटेसे मासे आहेत. मित्रांनो बघत असाल तुम्ही आपल्या मागे काम चालू झालेलं आहे. पाणी उपसण्याचं काम चालू झालेलं आहे. तुम्ही बघत असाल मित्रांनो आपल्याला खूप सारे मासे भेटणार आहेत. पहिल्या पावसातले मासे जे वरती चढले होते ते आता पाणी उपसल्यावरती खाली येणार. ही पद्धत आहे मासे पकडायची मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता हा नवीन आपला भाऊ, तीनचा भाऊ आलेला आहे पाणी उपसायला. तुम्ही बघत असाल पाणी उपसायचं काम चालू आहे मित्रांनो. वरती आम्ही पाणी अडवलेलं आहे. तर तुम्ही बघता आता भाई जमलेले आहेत आमचे दुसरा उपसतं. तुम्ही बघत असाल मित्रांनो ही मजा असते आपल्या कोकणामध्ये. तुम्ही आपल्या खेकडे पकडण्याच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असाल कशी मजा होती. आपल्या खेकडे पकडायला कशी मजा आली होती. तशीच मजा आपण मासे पकडायला करूया. तो बघा तिकडे तो पूर्ण या ओढा पूर्ण उपसून टाकत आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी भेटणार आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला मासे भेटणार आहे. बघा पाणी वाढलेलं आहे इकडे पर्याला खाली. नंदू शेटने जागा बदललेली आहे. इकडे मासे पकडायला आलेला होतो. बघा असाल आपल्याला आता आपल्याला उपसायला जायचं. आपण जाऊया उपसायला. माझ्या पाणी सोबत जाते माझे लांबच जरा. तुम्ही बघत असाल मित्रांनो आपलं हे काम चालू झालेलं आहे. इकडे पाण्याला ओढ्याला पाणी कमी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला भेटणार आहेत मासे. संध्याकाळी मस्त आपण मासे खाणार आहोत मित्रांनो. तुम्ही बघत असाल मित्रांनो हे बघा मासे. आता तुम्हाला मी पकडणार आहोत. बघत असाल आपण पाण्यामध्ये मासे दिसत आहेत आपल्याला. हा बघा चला आले खाली खाली येत आहेत. चला पाणी संपत आलं. चला थोडंसंच राहिलं. चला तिकडं खाली येते वाटतं पाणी. लिकेज झालं काय छान.
बांध लिकेज झाला का रे? अगर काय नाही हे पाणी काढून टाक. हा बांध तोड. हा लिकेज झाला हा तोड. तोड ना म्हणजे ते पाणी जाते ते बंद होईल ना कायमचा. सामे मातीचा ढीक टाक त्यामध्ये टाक. हा बस म्हणजे पाणी थोडं पण जाणार नाही ना टेन्शन. बघा तसं मित्रांनो आपण आले मासे पकडायला गावाला. मित्रांनो आपले व्हिडिओ बघत असाल ना तुम्ही आणि आवडत असतील तर शेअर करा जेणेकरून दुसऱ्या लोकांना पण आपले व्हिडिओ बघता आले पाहिजे मित्रांनो. मित्रांनो बघत असाल मी पडलो होतो पाण्यामध्ये आणि मोबाईल आपला कॅमेरा पडला एका साईडला. मित्रांनो आपण पानं काढायला गेलो होतो तिथे आपण पडलो एका साईडला. मजा आली. अगं वारका लवकर संपव. तर आम्ही आहोत 1 2 3 4 5 7 जण आलेलो आहोत आपण मासे पकडायला मित्रांनो. पाणी उपसायचं काम चालू झालेलं आहे. तुम्ही बघत असाल गावच्या बाय आपला खेकडे पकडण्यात एक्सपर्ट झाला मित्र. मासे पकडायला पण आलेला आहे. बाय तिकडे बाय हाय कर. हा त्या दिवशी आपण 50-60 खेकडे पकडले. आज आपण बघूया आपल्याला मासे किती भेटतात. सारख्या वरून उचल जरा वरून पाणी नका. चला आपण भेटूया थोड्या वेळाने. पाणी जरा कमी झाल्यावरती आपण भेटूया मित्रांनो. नका जावा नंदू जा तिकडं. तुम्ही बघा असा मित्रांनो आपण मासे पकडायला सुरुवात झालेली आहे. आपली भवनी झालेली आहे तुम्ही बघा. उठ गोटे उठ इथं नको तिकडे कोण करतोय सगळं इथं काय चाटायचं. जरा उचल तर दिसेल आहे का नाही. बारक्या पाय बाजूला घे. तुम्ही बघत असाल मित्रांनो इकडे उपसायचं काम चालू झालं. पर्या थोडा आटत निघाला. तुम्ही बघत असाल हा सर्व पाणी आपल्याला उपसायचं आहे. तुम्ही बघा इथे तुम्ही बघत असाल मासे मित्रांनो दिसतात का तुम्हाला. मित्रांनो सगळे मासे आपल्याला काढायचे आहेत तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि आपल्या गावकऱ्यांनो जे पण आपण व्हिडिओ बघतायत त्या सर्वांना मी बघता मित्रांनो. हे बघा माशांच्या झुंडी पळतात इकडे वरती. तुम्ही बघत असाल मित्रांनो आकाश फुल निळं आकाश आपल्याला कोकणामध्ये दिसतं फक्त. तुम्ही बघत असाल इकडे आमच्या इकडे बाजूला रत्नागिरी कोल्हापूर हायवे तुम्ही बघत असाल. तुम्ही कोकणातला निसर्ग बघू शकता मित्रांनो. हिरवागार डोंगर त्याच्यावरती पसरलेला निळा असं आकाश.
सोडा रे. अरे हे पाणी उलट आलं लवकर. काय जर बघ फेकलाय. सतीश तिकडचं उचलून ह्याच्यात टाक. ह्याच्या डबकानात आहेत सतीश काका तिथे. सतीश तिथलं पाणी इथे टाक. काका द्यायच्या या डबकानात. ठीक आहे ह्यातलं पाणी ह्याच्यात टाक बारकं. त्यात नको परत दिले. हे झालं ना साफ झालं. बांधलं ना आता काय चांगलं. तो बघ मिनिट. बघ आला. वरती मासे गेले. ए नंदो तो बघ पुढे. हा पाय खाली मागे. वर मासा टाकली तो बघ. तो बघ तिथं. अरे इकडं आला आता इकडे उपसा लागेल. इकडे उपसू आता. कुठला आपण बघत असाल आपले मासे पकडून झालेले आहेत. खूप एन्जॉय केला. पाऊस आला त्यामुळे पूर्ण पाणी बघा कसं गदूळ झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो आपण एवढे मासे पकडलेले आहेत. तुम्हाला मी खोलून दाखवतो. खोलून दाखवा. काढू नको. हे बघा तुम्ही बघत असाल मित्रांनो खूप सारे मासे आपण पकडले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला 1 मिनिट दाखवतो. तुम्ही मागे बघत असाल. तुम्ही वरती आकाश बघत असाल मित्रांनो भगव्या कलरचं झालेलं आहे. आता सूर्य मावळीचा टाइम झालेला आहे त्यामुळे वातावरण असं झालेलं आहे. तर आपण निघूया मित्रांनो आणि भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.